पन्हाळा तालुक्यातील कोडोली इथं आज सकाळी 11 नंतर विनाकारण फिरणाऱ्यांचे आरोग्य पथकानं अँटीजेन चाचणी केली. या तपासणीत एक जण पॉझिटिव्ह आला. पन्हाळा तालुक्यातील अनेक गावं कोरोना संसर्गाची हॉटस्पॉट ठरली आहेत. असं असतानाही काही जण विनाकारण रस्त्यावर फिरतायत. अशा लोकांची जाग्यावरच अँटीजेन चाचणी करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनानं दिलेत. त्यानुसार कोडोलीत आज सकाळी 11 नंतर विनाकारण फिरणाऱ्यांची आरोग्य पथकानं अँटीजेन चाचणी केली. पथकानं 23 जणांची चाचणी केली. यातील एकाची चाचणी पॉझिटिव्ह आली. पन्हाळा तालुका कोरोनामुक्त व्हावा यासाठी ही मोहीम राबवत असल्याचं जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रियदर्शनी मोरे यांनी सांगितलं. पन्हाळा तालुका मला कोविड अंतर्गत नियंत्रणात्मक उपाययोजना करण्यासाठी पालकाधिकारी म्हणून माझी नेमणूक झालेली आहे. सद्यस्थितीत पन्हाळा तालुक्यामध्ये कोविड पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या सातत्यानं वाढती आहे आणि ही संख्या कमी करण्यासाठी किंवा ॲक्टिव्ह पेशंटची संख्या कमी व्हावी खाली ग्रामपातळीवरती या विषयातल्या सर्व नियमांचं योग्य पद्धतीनं पालन होत आहे की नाही याबाबत तपासणी करावी या अनुषंगानं कामकाज करणं हे माझं काम आहे. तर आज आम्ही काही गावांमध्ये व्हिजिट करायला लागलो आहे आणि जिथं 7 ते 11 ह्या वेळेच्या नंतर लॉकडाऊनच्या नियमांचा भंग करणाऱ्या काही घटना निदर्शनास आल्यास तिथे दंडात्मक कारवाई आम्ही अनुसरत आहोत. याचा हेतू फक्त एवढाच आहे की नागरिकांनी नियमांचं पालन करावं आणि स्वतःला कोविड पॉझिटिव्ह होण्यापासून रोखावं जेणेकरून तालुक्यातील रुग्णांची संख्या कमी होईल आणि कालांतरानं आपण विशेष प्रयत्न करून पन्हाळा तालुका हा कोरोनामुक्त घोषित करू शकू या दृष्टीनं हे प्रयत्न आहे. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कवठेकर, सरपंच, उपसरपंच, कोडोलीचे मंडल अधिकारी अभिजित पवार यांच्यासह तलाठी, ग्रामसेवक आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते.